माझं नाव नंदकुमार महाडिक. मी 1990 साली चालू केलं. बदललं म्हणजे संपूर्ण चॅशीपासून इंजिन, ॲक्शन शो, कॅबिन, बॉडी संपूर्ण. वीज म्हणजे सिंगल फेजवर आहे. वेल्डिंग मशीन, कटर मशीन, ड्रिल मशीन यामुळे याच्यावर चालू शकतात. आणि हे जागा आहे लोणी स्टेशन, माळेमाळा. आम्ही इथं लवारी काम करतो, घिसाडी काम, सुतारी काम, पेंटिंग, वायरिंग पूर्ण इथं काम होऊ शकतं. म्हणजे आम्ही इथं एका ट्रकवर करून घेऊन 4 ते 5 जण काम करू शकतो. ते 15 दिवसात ते 20 दिवसात गाडी काम कंप्लीट करू शकतो. म्हणजे कसं असतं, आमच्याकडे कामगार भरपूर असतात, त्यामुळे ते गाडीचं काम पूर्ण बी चाललेलं असतं. ह्या गाडीला बी दुसरे कामगार लावून करू शकतो. हे आपण ना गाडीचे बंपर आहे ना त्याची साखळी बनवतो. ते साखळी तोडून 5 कडे मोजायचे, 5वी कडे तोडायचे, तोडून त्यानंतर घुंगरू अटकावायचे, अटकावून त्याला असं चिमवायचे, मग तिथं लावायचे कडीमध्ये. तुम्ही लाकूड कुठलं वापरता? सागवान, बाबळ आणि आंबा. पूर्ण गाडीचं कंप्लीट काम फिनिश झाली तरी तिथनं बाहेर गाडी काढतो. बदललं म्हणजे संपूर्ण चॅशीपासून इंजिन, ॲक्शन शो, कॅबिन, बॉडी संपूर्ण. तर 220 ते 240 पर्यंत खर्च येतो. माझं नाव गोविंद. 8 वर्ष झालं इथं काम आहे. ये चीज़ें प्रेस है, यहाँ पे चीज़ें प्रेस की जाती है और चीज़ें जो आउट रहती है ना वहाँ उसके अंदर डालकर जो से चारों तरफ से दबाते हैं और क्लियर आउट निकाल के वापस हाउसिंग और टायर स्प्रिंग सब फिट करके वापस चालू करके लेके जाते हैं. जाओ दे सब बराबर है, जाओ दे. अभी जो माल रहता ना, जैसे सी है, केबिन है, इंजन है, जो आदमी से उठता नहीं है वो चीज़ ना क्रेन काम करता है, क्रेन से उठाते हैं. जैसे अपना ये पहचान का है, ये 600 रुपये लगता है. ऐसा है तो बाहर का रहता ना 2500 3000. इससे लंबा जाना पड़े ना तो ज़्यादा पैसा लगता है.